म्हणून आज प्रत्येकाला दगडात दिसो अथवा न दिसो, आज एवढे भांडणे आहेत घरामध्ये. एक विनंती असेल माझी, खूप शिकागड्या, खूप मोठे व्हा, आपापल्या पायावरती उभे राहा. पण माता भगिनींनो, माझी एक विनंती असेल गड्या, 50,000 नोकरी करा तुम्ही, पण ज्या बी तुम्हाला पैसे पाहिजे असतील ना खर्चायला, त्या बी नवऱ्याकडेच मागा बरं का, नवऱ्याकडेच मागा. ज्यावी तो बिचारा नवरा 500 ची 2000 ची नोट ज्यावी खिशातून अगदी IT मध्ये काढून देतो ना, त्याचा ॲटिट्यूड काही वेगळाच असतो. त्याचं नवरे पण काढून घेऊ नका गड्या, त्याचं पती पण जपून ठेवा. त्यावी त्याचा काढण्याचा जो रुबाब असतो नोट काढून देण्या पाठीमागचा, तो रुबाब तुम्ही काही हिरावून घेऊ नका गड्या. आज नेमकं झालंय असं, मुली शिकल्या, शिकून नोकरीला लागल्या आणि ऑफिसलाही जाऊ लागल्या. आज फक्त एकट्या बिचाऱ्या नवऱ्याशिवाय तिच्यावरती साऱ्याचा अधिकारी. हा बॉस म्हणतो ती फाईल रेडी ठेवा, तो बॉस म्हणतो ही फाईल रेडी ठेवा. फक्त मालकाचंच ऐकता ऐकता खरा मालक तिचा विसरूनच गेली ती, ही वास्तविकता आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची सूचना, मी सर्वांच्या वहिनीसारखी, कुणाच्या मुलीसारखी, कुणाच्या नातीसारखी, मी काही खोटं बोलत असेल, राग येत असेल तर मला गोळ्या घाला गड्या, पण माझं ऐका. डायव्होर्स घेणं, हरकती घेणं, बायकोनी नवऱ्यापासून तुटणं आणि दोघांनी पुन्हा दुसरे लग्न करणं, ही खरं तर आपली भारताची संस्कृतीच नाही. तुम्ही फारकत घेत असाल, तलाक घेत असाल, पण तलाकाच्या नंतर तुमच्या मुला मुलींना पुढचं जीवन किती कडथर जीवन जगावं लागतं माईबाप. मुलांना आणि मुलींना उत्तम संस्कार मिळावे असं वाटत असेल तर त्यासाठी बापाची छाया महत्त्वाची असते आणि आईची सुद्धा छाया महत्त्वाची असते. दोघांच्या छायेमध्ये ते लेकरू वाढलं जातं. एकटी आई मुलाचा सांभाळ करू शकत नाही आणि एकटा बापही मुलाचा सांभाळ करू शकत नाही. म्हणून माझी विनंती असेल ग माझ्या ताईंनो, तुमच्या क्षणिक सुखासाठी तुमच्या सोन्यासारख्या संसाराचा तुम्ही ऱ्हास करू नका आणि तो संसार उद्ध्वस्त करू नका गड्या. आणि दुसरी माझी विनंती, पुरुष वर्गांनो, स्त्री ही क्षणाची जरी पत्नी असली तरी ती अनंत कालाची माता आहे. पूर्वी महिला नोकऱ्या करत नव्हत्या, पण सगळ्या तिजोरीची मालकीण ती होती, मालकीण ती होती. पूर्वीच्या काळीसुद्धा महिलांना फार मोठा अधिकार होता, फार मोठा सन्मान होता. पण माझी विनंती असेल, जीवनात फार तर फार भांडातील सगळ्या गोष्टी करा, पण प्रत्येक पतीने आपल्या पत्नीचा सन्मान करायचा. प्रत्येक पतीने आपल्या पत्नीला चार माणसामध्ये मान द्यायचा, तिचा अपमान कधी करू नका गड्या. ती पत्नी म्हणून तिला दुय्यम दर्जा कधी देऊ नका. आज पतीने पत्नीचा सन्मान करावा आणि पत्नीने पतीचा सन्मान करावा. दोघांनी एकमेकाचा सन्मान करणं गरजेचं आहे. हां, मी आपल्यासमोर अध्यात्म ठेवणारे गड्या, पण अध्यात्मकडे जात असताना आधी प्रपंच करणं आम्हाला कळावं. अरे, आमचं अजून प्रपंचच अर्धवटे, आम्हाला परमार्थ काय कळणार आहे. ज्याचा प्रपंच सुखाचा झाला तो परमार्थ करू शकतो. पण माझी विनंती असेल, इथं जेवढे काही पुरुष मंडळी बसले, माझं एक वाक्य ऐकताल ना तुम्ही, वाक्य ऐकताल का माझं? पुरुष मंडळी, एक 10 वरती घ्या बरं सर्वजण. आज मी जे सांगणार आहे ते ऐकणार आहे ना तुम्ही? तुम्हाला पप्याच्या आईची शपथ आहे बरं का, पप्याच्या मम्मीची शपथ बरं का, सगळ्या पप्पा मंडळीला. घरी गेल्याच्या नंतर प्रत्येक पतीने जेवत असताना आणि त्यान तिसऱ्या घासाला तरी आपल्या स्वतःच्या बायकोचं कौतुक केलंच पाहिजे. टाळी दे एकदा. तिसऱ्या घासाला तरी बायकोचं कौतुक झालंच पाहिजे. वा पपेची आई, वांग्याचं भरीत करावं तर तूच करावं. तुझ्यासारखं भरीत अजून कॉलनीत कोणाला जमलंच नाही. द्याना टाळी. मी तुमच्याबद्दल बोलते पण अजूनही काही माझ्याकडं मारक्या म्हशीसारख्याच पाहत्या. असं करू नका बरं का कोणी.
दुसऱ्या घासाला तरी वा पपेची आई, पनीरची भाजी करावी तर तूच करावी, तुझ्यासारखी पनीरची भाजी अख्ख्या पाहुण्यात कोणाला येत नाही, तिच्यात की सकं निघणार। काय आलूची भाजी बनवली, आलू कळतेत ना तुम्हाला? आलू आलू म्हणजे आलू म्हणजे काहीच्या डोक्यात आणि काहीच्या ताटात। एपा माझं कीर्तन 4G घेऊन ऐकलं तर कळतंय, 4G घेऊन ऐकलं तर 2G वाल्याला आणि 3G वाल्याला मी नेटवर्कच देत नाही काकाजी, त्याचे दृष्टांत सिद्धांत शेवटपर्यंत डाउनलोडच होत नाही। 4G घेऊन बसा, 4G असं नेटवर्क। कधी कधी काय होतं, टावर खालीच रेंज नसते। एकदा काय झालं, सिंहाच्या वराती पुढं उंदीर नाचू लागला, सिंहाच्या वराती पुढं उंदीर नाचू लागला। मला सांगा खरं का खोटं? खरं। सिंहाच्या वराती पुढं उंदीर नाचू लागला। तो नाचत कसा होता गुरुजी, एकदा दाखवा बरं। बजाओ। उंदीर इतका नाचत होता, खाली पडू पडू नाचत होता, कपडे झटकायचा पुन्हा उभा राहायचा टाईट, खाली पडू पडू नाचायचा पुन्हा उभा राहायचा, कपडे झटकून नाचायचा। शेवटी गाणे बंद झाले, उंदीर जनरेटरवर नाचत होता। त्या सिंहाला शंका आली, लग्न माझं का याचं? लग्न माझं नाचतो हा। सिंहाला शंका आली, एक तर याची झाली नसावी, नाहीतर मग एक तर याला जास्त झाली असावी। काय मी काहीच बोलले नाही बरं का, मी काहीच बोलले नाही। वा रे वा, ते सोडून तुमच्या डोक्यात काही विचारच येत नाहीत का? बरोबर आहे ना, दुकानापर्यंत आली ना आता, उपकार आहे सरकार माईबापाचा। आता दुकानापर्यंत आली, दुकानात जायची गरज नाही आता। आता पूर्वी होतं पाऊले चालती दुकानाची वाट, सुखी संसाराची सोडोनी या गाठ। मी पुढे म्हणते, माझ्या मागे म्हणताल का? पाऊले चालती पंढरीची वाट, म्हणा सर्वजण। मला आवाज येऊ द्या, जो व्यक्ती म्हणणार नाही काय समोरच्यानीच गुत्त घेतलं का काय? सुखी संसाराची सोडोनी या गाठ, म्हणा। वा वा, सुखी संसाराची सोडोनी या गाठ, थोडा आवाज दे। श्री राधे पाऊले चालती पंढरीची वाट। पाऊले चालती दुकानाची, आता दुकानात जायची गरज नाही, आता दुकानात भेटती। सरकारने आणखीन एक उपकार करायला पाहिजे तुमच्यावर। तुकाराम काका, त्यांनी नळ देताना दोन द्यायला पाहिजेत, एका नळातून पाणी दुसऱ्या नळातून ढोसा। त्या सिंहाला वाटलं, एक तर याची झाली नसावी, नाही तर मग एक तर याची जास्त झाली असावी। बेचैन झाला बिचारा, असे उंदराकडे गेला आणि उंदराला प्रश्न केला, का रे उंदरा, लग्न माझं नाचतो तू का नाचतो तू? त्या उंदराने उत्तर दिलं, 4G घेऊन आहे का? त्या उंदराने उत्तर दिलं, आज माझ्या इतका आनंद दुसऱ्या कोणाला झाला नाही, कारण लग्नाच्या आधी मी सुद्धा सिंहच होतो, लग्नाच्या आधी मी सुद्धा डरकाळ्याच फोडीत होतो, लग्नाच्या आधी सारे डरकाळ्याच फोडीत असतात, लग्नाच्या आधी सारे सिंहच असतात, असे किती गार केलेत आम्ही गार, जे बापाला भेत नव्हते आईला भेत नव्हते, पण ऐकून तिकून आले की म्याऊ घरी आल्याच्या नंतर, अशा डरकाळ्या कोणी बंद केल्यात? आपण बंद केल्यात ना, वाजवा ना टाळी एकदा। ती गल्लीतली म्हातारी सांगत असती, भाऊ
तुझा बापही अशाच गप्पा आणत होता गल्लीत उभा रो लग्नाच्या आधी. तो भांडे पोत्यातून सोडायच्या वाईली निघला. तू टेम्पो सगट पार्सल सासरवाडीला जाशील.